हाय मित्रांनो, मँगो किचन मध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बनवतोय मशरूम चीज बर्गर बनवतोय. तर बघूया मशरूम चीज बर्गर कसा बनतो तो. रेसिपीला स्टार्ट केलेलं आहे आपण. बटर पासून स्टार्ट करूया. जेव्हा आपण बटर पॅन मध्ये टाकू त्यावेळेला कसं पॅन जास्त हीट झालेलं असतं, त्यामुळे थोडंसं तेल टाकावं, कारण की बटर लवकर मेल्ट होतं. त्यामुळे त्यात आपण लसूण टाकलेले आहेत. 2 चमचे लसूण घेतले, चॉप लसूण घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये कांदा घेतलेला आहे, अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे आपण. अंदाजे मशरूम घ्यायचे आहेत आपल्याला, की असं नाही आहे की जास्त घेतले पाहिजे असं काय नाही. अंदाजे मशरूम घ्यायचे आहेत. एक पॅकेट मशरूम मार्केटमध्ये 35 किंवा 40 रुपयाला भेटतं. हे पण मशरूम आपण चॉप करून टाकलेले आहेत. मशरूममध्ये पाणी असतं, तर ते पूर्ण पाणी निघेपर्यंत आपल्याला त्याला पॅन फ्राय करायचं आहे. आपण अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. चिली फ्लेक्स अर्धा चमचा टाकलेली आहे. बघा, पाणी सुकत आलेलं आहे. पॅनमध्ये पाणी दिसत नाही आता. आता आपण हे जे मिक्सचर जे केलेलं आहे ते बाजूला ठेवूया. आता आपण चीज सॉस बनवूया. फर्स्ट पॅनमध्ये आपण तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण बटर टाकतोय. बटर चांगलं मेल्ट होऊ द्या. विक्स यूज करायचे त्यासाठी आपल्याला. ह्याच्या थिकनेससाठी आपण त्यामध्ये मैदा टाकतो, की जेणेकरून ते थिक व्हावं. त्याचे इन्ग्रेडियंट मैदा, फर्स्ट तेल, बटर, मैदा, दूध आणि लास्टला चीज. एवढे इन्ग्रेडियंट बनवून आपण हा सॉस बनवणार आहे. पहिलं तर आपण मैदा टाकून घेऊया. चांगलं मिक्स करायचं, चांगलं विस्क करायचं आपल्याला, की त्यात आपल्याला ते मैद्याच्या गाठी राहायला नाही पाहिजे. आता आपण त्यामध्ये दूध टाकतोय. दूध अंदाजे टाकायचं आहे. अजून थोडं दूध टाकावं लागेल आपल्याला.
आता लास्ट आपल्याला त्यामध्ये चीज ॲड करायचं आहे. दोन चीज क्यूब आपण घेतलेले आहेत. अमूलचे चीज क्यूब घ्याल तर एकदम बेस्ट, टेस्ट चांगली येईल त्यामुळे. अशा तऱ्हेने हा क्रीमी सॉस रेडी झालेला आहे. तर आता आपण जो क्रीमी सॉस आहे तो एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण त्यामध्ये जे मशरूमचं मिक्सचर होतं ते आपण ॲड करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया आपण त्याला. आता आपण मिक्सरच्या बाजूला जे ठेवलेलं आहे ते मैदा कॉर्नफ्लॉवरचं पाणी आहे. म्हणजे हा व्हेज बर्गर असल्यामुळे, व्हेज म्हणजे मशरूम बर्गर असल्यामुळे आपण अंड्याची कोटिंग घेत नाही आहे. आणि त्याची पोर्शन साईज अशी असली पाहिजे की 200 ग्रॅम किंवा 180 ग्रॅमचा बर्गर हवा. तर आपण अंदाजे बनवतोय म्हणून ठीक आहे, एवढा अंदाजे बर्गर बनवला तर. चांगलं डीप करून आपल्याला मग ब्रेड क्रम्बमध्ये परत एकदा डीप करायचं आहे. सगळ्या बाजूने कोटिंग झाली पाहिजे. हा अशा प्रकारे बर्गर रेडी होतो. त्याला चांगली आपण परत एकदा ब्रेड क्रम्ब लावून घेऊया. तसंच आपल्याला अजून एक बर्गर घ्यायचा आहे. हा ब्रेड क्रम्ब त्यांना चांगला लागला पाहिजे, तर त्यामुळे तो मशरूम बर्गर चांगला क्रिस्पी होईल. आता हे बर्गर साईजने आपल्याला करावं लागतं, तर त्या हिशोबाने आपण साईज करूया त्याची. डीप फ्राय करतोय आपण आता त्याला. डीप फ्रायला टेम्परेचर 250चं असलेलं ठीक आहे. 2 मिनिटासाठी आपण डीप फ्राय करणार आहे. हे बघा, अजून थोडंसं डीप फ्राय करायचं आपल्याला. थोडा ब्राऊन कलर आला पाहिजे, अजून गोल्डन ब्राऊन कलर. आता चांगला कलर येईल.
काढून घेऊया आता आपण. हे बघा मस्त कलर आलेला आहे. आता आपण बर्गरला स्टार्ट करूया. पहिले तर आपण बन ग्रिल करून घेऊया किंवा टोस्ट करून घेऊया. हे बर्गर बन आहेत. तोपर्यंत आपण जी मशरूमची पॅटी बनवलेली आहे त्याच्यावर चीज मेल्ट करूया. तर आपण त्याच्यावर चीज ठेवून, अमूल चीज मी यूज करतोय, तुम्ही पण अमूल चीजच यूज करा. आता हे 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला ओव्हनमध्ये ठेवायचं आहे. बघा असं आपण ठेवलेलं आहे ओव्हनमध्ये. बर्गर बन रेडी झालेले आहेत. आता आपण त्याला जो व्हाईट कलरचा मेयोनेज सॉस लावतोय, म्हणजे रेड कलरचा सॉस आहे हा, मेयोनेज व्हाईट कलरचं असतं. तर ह्या सॉसमध्ये आपण पेपरिका पावडर आणि गार्लिक पावडर टाकलेली आहे. आता आपण त्या सॉसच्या वर लेट्यूस ठेवलेले, आईसबर्ग लेट्यूस ठेवलेले आहे. आता आपण त्यावर टोमॅटो ठेवूया. आता आपण त्यावर कांदा ठेवतोय. हे पिकल अनियन आहे. पिकल अनियन कसं बनतं, तर आपण पाणी, व्हिनेगर आणि साखर हे टाकून त्याला चांगलं उकळवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे, म्हणजे ते पिकल अनियन रेडी होऊन जाईल. साधी सोपी रेसिपी आहे ही. आता आपण त्याच्यावर पॅटी ठेवतो. हे आपण त्याच्यावर चाट मसाला, ब्लॅक पेपर आणि सॉल्ट हे आपण त्यावर टाकून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपला मशरूम चीज बर्गर रेडी झालेला आहे. परत आपण तो सॉस लावून घेतलेला आहे त्याला. मित्रांनो, अशा प्रकारे आपला मशरूम चीज बर्गर रेडी झालेला आहे. आणि मित्रांनो, मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.